Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve a teenager's prayer English workshop. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी आहे सपना टीचर. मी पुणे जिल्ह्यातून आहे आणि आज मी तुम्हाला टीनेजर्स प्रेयर या कवितेचा इंग्लिश वर्कशॉप सोडून दाखवणार आहे. सर्वात पहिला प्रश्न आहे, चूज द करेक्ट ऑल्टरनेटिव्ह अँड कम्प्लीट द गिव्हन सेंटेन्स. म्हणजे इथे आपल्याला ऑल्टरनेटिव्ह दिलेले आहे, ज्यातला आपल्याला करेक्ट ऑल्टरनेटिव्ह निवडायचा आणि सेंटेन्स कम्प्लीट करायचा. पण हा प्रश्न सोडवण्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल या चॅनलला तर पटापट हा चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या इयत्तेचे सर्व व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम मिळवा. अकॉर्डिंग टू द पोएट डॅश डॅश आर ब्रॉट बाय ईच न्यू डे. तर खूप उत्तर सोपं आहे, न्यू बिगिनिंग्स, कारण कवितेच्या सुरुवातीलाच आपल्याला न्यू बिगिनिंग्स इथे आपल्याला दिसतं. सो न्यू एंडिंग नक्कीच नाहीये, तर नवीन सुरुवात आपल्याला करायची आहे. सेकंड आहे, वी मस्ट डिसाइड टू टेक द रोड विच लीड टू डॅश डॅश ग्रेट डॅश डॅश. तिथे फुल स्टॉप आहे. ग्रेट डिस्ट्रेस की ग्रेट सक्सेस. तर उत्तर सोपं आहे, ग्रेट सक्सेस इथे येणार आहे. थर्ड आहे, द पोएट प्रेज टू द लॉर्ड टू हेल्प हिम स्टँड फॉर व्हॉट इज डॅश डॅश. माइट नाहीच, राईटच येणार आहे. काय योग्य आहे त्यासाठीच कवी प्रे करतो इथे. आणि डी आहे, द पोएट वॉन्ट्स टू सी दॅट हिज टीनेज इयर्स हॅव बीन द डॅश डॅश इयर्स ऑफ हिज लाईफ. द वर्स्ट म्हणजे वाईट नक्कीच नको आहेत कवीला, बेस्ट इयर्स ऑफ हिज लाईफ. तर हे कशा प्रकारे लिहायचं दाखवते हे बघा. सेंटेन्सेस वाचूयात आपण थेट. अकॉर्डिंग टू द पोएट न्यू बिगिनिंग्स आर ब्रॉट बाय ईच न्यू डे. सेकंड, we must decide to take the road which leads to great success. C, the poet prays to the Lord to help him stand for what is right. And D, the poet wants to see that his teenage years have been the best years of his life. Question number 2 आहे, find and write the pairs of rhyming words from the poem. सो रायमिंग पेअर्स लिहिणं हे तुम्हाला कंपल्सरीच आहे आणि ते कशा प्रकारे शोधायचे हे पण मी तुम्हाला शिकवलं होतं टीनेजर्स प्रेयर कविता शिकवताना. तर प्रत्येक कवितेच्या शेवटचा जो शब्द आहे, जो वर्ड आहे, त्याला एक तर प्रोनाउन्सिएशन सेम किंवा त्याचा स्पेलिंग सेम असणारा शब्द रायमिंग वर्ड असतं, जसं की मेक आणि टेक. या प्रकारे आपण या कवितेतले रायमिंग पेअर्स लिहूया. एकूण या कवितेमध्ये 5 स्टांजा आहे, 5 कडवी आहेत. सो 5 रायमिंग पेअर्स आपल्याला इथे भेटतात. सगळ्यात पहिल्या स्टांजामध्ये मेक टेक, सेकंड मध्ये सक्सेस डिस्ट्रेस, थर्ड सी मी, फोर्थ वे डे आणि फिफ्थ सी मी. तर 5 स्टांजामध्ये या 5 रायमिंग पेअर्स आपल्याला भेटल्यात. थर्ड क्वेश्चन, व्हॉट इज द राईम स्कीम ऑफ द पोएम? चूज द करेक्ट वन फ्रॉम फॉलोइंग ऑप्शन. तर AABB, ABCD, ABCB आणि ABBA. तर ही रायमिंग स्कीम्स आहेत. या नेमक्या कशा ओळखायच्या, काय काय पद्धतीने आपण लिहायच्या. या कवितेतली तर ABCD आहे, पण त्या थोडक्यात तुम्हाला मी सांगते. ही कविता आहे, याचे 5 स्टांजाज आहेत. पण प्रत्येक स्टांजामध्ये जेव्हा आपण रायमिंग वर्ड्स शोधत असतो त्यावेळेलाच आपल्याला राईम स्कीम सुद्धा भेटते. जसं की प्रत्येक ओळीच्या शेवटी आता इथे बिगिनिंगला आपण ए दिलेला आहे. राईम स्कीम नेहमी ABCD या फॉर्मॅटमध्ये लिहिली जाते. जेव्हा कुठलंही रायमिंग वर्ड नसतं त्यावेळेस ती फ्री वर्ड्स असते, त्याला रायमिंग वर्ड्स पेअर्स नसतात. आणि अशा वेळेस इथे बिगिनिंगला सिमिलर इथे प्रोनाउन्सिएशननी किंवा स्पेलिंगनी रायमिंग पेअर नाही आहे इथं, त्यामुळे हा ए असाच येणार आहे. सेकंड वर्डला बी लिहिणार आहे. आता मेकला सिमिलर चूज नाही म्हणून इथे सी लिहिलेला आहे, परंतु टेक आणि मेक हे दोन्ही शब्द रायमिंग पेअर असल्यामुळे इथेही बी आपण लिहिलेला आहे. त्यामुळे इथे राईम स्कीम काय मिळाली पहिल्या स्टांजाची, ABCB. सेकंडला सुद्धा लाईफ, सक्सेस, रोड आणि डिस्ट्रेसमध्ये पण ABCBच भेटतीये. थर्ड स्टांजामध्ये सुद्धा ABCBच भेटते आणि अशाच प्रकारे सगळ्या स्टांजांना ABCB ही राईम स्कीम भेटते आपल्याला. त्यामुळे अशा प्रकारे आपण इथे शेवटचा शब्द रायमिंग पेअर्स याच्यावर आपली राईम स्कीम अवलंबून असते. ही तुम्हाला आतापर्यंत कळाले असेल की ABCD या पद्धतीनेच ही राईम स्कीम लिहिली जाते आणि त्यातल्या ज्या रायमिंग वर्ड्स किंवा रायमिंग पेअर्स असतात त्यांना सिमिलर वर्ड द्यायचा असतो, त्या प्रकारे ही राईम स्कीम ठरते. सो या कवितेची राईम स्कीम आहे ABCB. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 4, मॅच द लाईन इन कॉलम A विथ द फिगर्स ऑफ स्पीच इन कॉलम B. आता या कवितेमध्ये ऍपस्ट्रॉफी, इन्व्हर्जन, मेटाफर, ॲलिट्रेशन हे 4 फिगर ऑफ स्पीच आलेले आहेत. या 4 फिगर ऑफ स्पीचला आपल्याला काय करायचं, या ओळींशी जोड्या लावायच्या आहेत.
Decisions I must make inversion. Please open up my eyes apostrophe. Please open up my eyes dear Lord apostrophe. Travel down the darkened road alliteration. I can choose to take the road of life metaphor. आता हे जे फिगर ऑफ स्पीच आहे, हे जे अलंकार आहेत, यांना आपण थोडक्यात समजून घेऊयात. इन्व्हर्जन. इन्व्हर्जन म्हणजे काय? इट इज अ टर्म यूज टू रेफर टू inverting of the normal word order in a sentence or phrase. Writers will use inversion to maintain a particular meter or rhyme scheme in poetry or to emphasize a specific word in prose. म्हणजे पहिलं वाक्य उलटं असतं. म्हणजे एखादी वाक्य रचना परिणामकारक होण्यासाठी याच्यामध्ये उलट सुलट शब्द वापरलेले असतात आणि याची खासियत म्हणजे इन दिस द वर्ड आर नॉट इन अ प्रॉपर ऑर्डर ऑर करेक्ट ऑर्डर. म्हणजे वर्ड्स प्रॉपर ऑर्डरमध्ये नसतात किंवा करेक्ट ऑर्डरमध्ये नसतात. जसं की फॉर एक्झाम्पल टू गॉड आय वेप्ट अँड सेड, किंवा इथे आपल्याला इन्व्हर्जनचं उदाहरण आहे डिसिजन्स आय मस्ट मेक. ते करेक्ट ऑर्डर नाहीये, उलट पालट सेंटेन्सेस लिहिलेलं असतं. सो हे इन्व्हर्जन आहे. सेकंड आहे ऍपस्ट्रॉफी. ऍपस्ट्रॉफी या अलंकाराचा आपण थोडक्यात अर्थ समजून घेऊयात. Apostrophe म्हणजे addressing someone absent, dead or non-human as if that the person or thing were present. म्हणजे आपण एखादा व्यक्ती किंवा एखाद्या गोष्टीला तिथे उपस्थित नाहीये आपल्या समोर आणि आपण मानून आपण जेव्हा बोलतो तसं देवाला उद्देशून आपण बोलत असतो, त्याला apostrophe असं म्हणतात. थर्ड आहे alliteration. alliteration म्हणजे काय? A sound device in which the beginning sound or sounds in a group of words are repeated. जसं की इथे alliteration मध्ये travel down the darkened road. इथे ड चा उच्चार सातत्याने आलेला आहे. जिथे शब्दाचा किंवा ग्रुप ऑफ वर्डचा उच्चार येत असतो वारंवार त्याला alliteration हा फिगर ऑफ स्पीच असं म्हणतात. आणि लास्ट आहे मेटाफर. Metaphor म्हणजे a figure of speech in which an implied comparison is made between two unlike things that actually have something in common. म्हणजे आता इथे सिमिली आणि मेटाफर मध्ये लोकांचा गोंधळ होतो. तर सिमिली वेगळं आहे आणि मेटाफर पूर्ण वेगळं आहे. मेटाफर म्हणजे अशा प्रकारचा फिगर ऑफ स्पीच जिथे देर टू अनलाईक थिंग्स दॅट ऍक्च्युअली समथिंग इन कॉमन. जसं आयुष्य आणि रस्ता इथे घेतलेला आहे. हे वाक्य जर तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल. वाक्य बघा, आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ. आता या वाक्यामध्ये रस्ता आणि आयुष्य या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, पण त्याच्यातलं साधर्म्य आपल्या लक्षात येतं. आयुष्याचा एक मार्गक्रम, एक रस्ता आहे आणि रस्त्याचा पण एक सुरुवात आणि शेवट असतो, आयुष्याचा पण सुरुवात आणि शेवट असतो. तशा प्रकारे एक साधर्म्य घेऊन इथे मेटाफर आहे हा फिगर ऑफ स्पीच. इथे एका वस्तूची तुलना दुसऱ्या वस्तूशी करणारा हा अलंकार आहे. तुम्हाला समजले असतील हे सगळे फिगर ऑफ स्पीच. आणि तरी काही अडलं किंवा नाही समजलं तर मी पुन्हा तुमच्यासाठी व्हिडिओ करेल. Question number 5. Elements of planning and interview group activity form groups and discuss each element of planning and interview and prepare notes on each element. So writing section मध्ये writing skill मध्ये तुम्हाला हा महत्त्वाचा क्वेश्चन अशा प्रकारे विचारला जातो. सो आपण आता याचे पॉइंट्स लिहूया. एलिमेंट्स ऑफ प्लॅनिंग इंटरव्ह्यू. फॉर्मॅट काय बघा. स्ट्रक्चर. फर्स्ट नेम ऑफ द इंटरव्ह्यू, नेम ऑफ द इंटरव्ह्यूअर, थर्ड टॉपिक आणि 4 व्हेन्यू, 5 डेट, टाइम आणि ड्युरेशन. तर हा झाला एलिमेंट्स ऑफ प्लॅनिंग इंटरव्ह्यूचा. नंतरचा पॉइंट आहे साईज, लेंथ, हाऊ मच फॉर, किती वेळासाठी इंटरव्ह्यू घेतोय, 30 मिनिटसाठी घेतोय. डूज अँड डोंट्स, रूल्स अँड रेग्युलेशन्स. तर आता इथे नियम असतात ना इंटरव्ह्यूचे, असंच काही ऑफ हँड इंटरव्ह्यू नाही घेतात. त्याचे काही डूज म्हणजे काय करू शकतो आणि डोंट्स म्हणजे काय करू शकत नाही इंटरव्ह्यूमध्ये, ते आपण लिहिणार आहे. ते डू मेक आय कॉन्टॅक्ट म्हणजे आपण इंटरव्ह्यू घेताना नजरेला नजर देऊन बोलायचे. डू सिट अप स्ट्रेट आणि नीट सरळ बसायचे. थर्ड डू रिसर्च, अभ्यास करून त्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू घ्यायचा. 4 यूज येस नो टाईप क्वेश्चन आणि 5 यूज आस्क ओपन एंडेड क्वेश्चन. म्हणजे पुढच्याला काही क्वेश्चन असे असले पाहिजे की तिथे हो नाहीला स्कोप पाहिजे आणि काही प्रश्नामध्ये त्या व्यक्तीला बोलतं गेलं पाहिजे, बोलू दिलं पाहिजे. हे झालं डूज. डोंट्स काय काय असणार आहे बघा. डोंट आस्क पर्सनल क्वेश्चन. तुमच्या आईचं काय चाललंय, वडिलांचं काय चाललंय असले पर्सनल क्वेश्चन विचारायचे नाही. सेकंड, डोंट इंटरप्ट द स्पीकर व्हाईल स्पीकिंग. म्हणजे स्पीकर छान बोलतोय, अगदी मस्त बोलतोय आणि तुम्ही एकदम मध्येच थांबा जरा मला प्रश्न विचारायचा, असं नाही करायचं. थर्ड, डोंट आस्क अबाउट मनी. तुम्हाला किती पगार आहे असं काही प्रश्न विचारायचे नाही. 4, डोंट बी अनप्रिपेअर्ड. आणि
काहीच आता काय बोलू, आता काय विचारू, आता तुम्हीच सांगा आम्हाला तुमच्याबद्दल, असं काही बोलायचं नाही. तयारी करूनच जायचं इंटरव्ह्यूला. इथे टाईप ऑफ क्वेश्चन्स, एस नो क्वेश्चन, WH टाईप म्हणजे काय प्रकारचे क्वेश्चन विचारू शकतो. एस नो टाईप क्वेश्चन म्हणजे डू यू लाईक मँगो, तुम्ही म्हणाल येस आय लाईक, येस और नो येतो ना, तर तशा प्रकारच्या क्वेश्चनला एस नो टाईप क्वेश्चन म्हणतात. आणि WH टाईप क्वेश्चन, टेल मी समथिंग अबाउट युअर सेल्फ, तर इथे आपल्याला बोलावंच लागतं स्वतःबद्दल, तर त्याला. आणि WH टाईप तुम्हाला माहिती आहे, हाव, व्हॉट, वेअर, वेन, हुम, हे सगळे WH टाईप क्वेश्चन्स आहे. आणि पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन जिथे त्याला स्कोप असतो, जसं मी तुम्हाला विचारलं की टेल मी समथिंग अबाउट युअर सेल्फ अशाबद्दल. सो या प्रकारचे क्वेश्चन्स आपण विचारू शकतो. क्वेश्चन नंबर 6 आहे, प्रिपेअर अ सेट ऑफ 10 क्वेश्चन ऑफ इंटरव्ह्यू टू इंटरव्ह्यू एनी सक्सेसफुल टीनेजर. यू मे यूज फॉलोइंग गाईडलाईन्स, स्टँडर्ड टेम्पलेट फॉर कंडक्टिंग इंटरव्ह्यू फॉर्मॅट. आता इथे आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे आणि त्यासाठी 10 क्वेश्चन्स आपल्याला तयार करायचे आहेत. तर मी एक एक्झाम्पल म्हणून घेतलंय, नेम ऑफ द इंटरव्ह्यू सई गुंजाळ अँड नेम ऑफ द इंटरव्ह्यूअर युट्यूब क्रिएटर शरण्य केंगार. आता इथे इंटरव्ह्यू घेणारी आणि इंटरव्ह्यू देणाऱ्या अशा 2 लोक आहेत, इंटरव्ह्यू आणि इंटरव्ह्यूअर. तर इथे टॉपिक घेतलेला आहे, स्पोर्ट्सवर आधारित प्रश्न विचारलेला आहे. आता हा व्हेन्यू आहे युट्यूब स्टुडिओ. इथे डेट आहे 7 एप्रिल 2021, टाइम आहे 6 PM आणि ड्युरेशन आहे 30 मिनिट. आता इथे तुम्हाला नेम ऑफ द इंटरव्ह्यू बदलू शकता किंवा नेम ऑफ द इंटरव्ह्यूवर तोही बदलू शकता, इंटरव्ह्यू देणारा आणि घेणारा, आणि तुमचं टायमिंग, ठिकाण हे सगळं तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता. मी माझं लिहिलेलं आहे. आता इथे पुढचं बघू, इंटरव्ह्यू क्वेश्चन्स फॉर द बास्केटबॉल नॅशनल प्लेअर. आता एक बास्केटबॉल नॅशनल प्लेअर आहे आपल्याकडे, आपण तिला प्रश्न विचारायचे. 10 मिनिंगफुल क्वेश्चन आपण इथे विचारतोय. हु इज युअर इन्स्पिरेशन, तुझी प्रेरणा कोण आहे. सेकंड, व्हॉट इज युअर फॅमिली रिॲक्शन व्हेन यू सिलेक्ट इन नॅशनल टीम. व्हॉट आर युअर हॉबीज, तुझ्या हॉबीज काय. हु इज युअर फेवरेट स्पोर्ट हिरो. व्हॉट इज द बेस्ट पार्ट अबाउट कम्पेटिंग. 6, हाऊ डू युअर टीममेट्स मेक प्रॅक्टिस फन. 7, what is your favorite sport quote. 8, what is your favorite movie about sport, जसं की भाग मिल्खा स्पोर्ट्सचे रिलेटेड मूवी आहे तशा प्रकारे. 9, what one word describe you. and 10, what age were you when you started your sport. So what age were when you started your sport. 11, what is important to you. and 12, what are your strengths and weaknesses. and 13, what is your advice to young aspirants. अशा प्रकारे 13 प्रश्न दिले, 10 सांगितले होते, त्यातले कोणतेही 10 तुम्ही निवडून लिहू शकता. क्वेश्चन नंबर 7, अप्रिसिएशन ऑफ द पोएम. फार महत्वाचा प्रश्न आहे, इट्स फॉर 5 मार्क्स. अप्रिसिएशन ऑफ द पोएम मध्ये खूप सोपं आहे मार्क्स मिळवणं. टायटल टीनेजर्स प्रेयर ते टाकायचे, द नेम ऑफ द पोएट जे मोर्स ते टाकायचे, राईम स्कीम ABCB ती टाकायची. 4 फिगर ऑफ स्पीच काय काय याच्यामध्ये आलेत, इन्व्हर्जन, एपिस्ट्रोफी, अलिट्रेशन, मेटाफर. आणि थीम, सेंट्रल आयडिया काय आहे या कवितेची. इट्स अ टीनेजर्स प्रेयर टू द गॉड. टीनेजर वॉन्ट्स हेल्प फ्रॉम द गॉड. टीनेजर वॉन्ट्स राईट पाथ फॉर हिज ग्रेट फ्युचर. ही वॉन्टेड टू अवॉइड ऑल द टेम्पटेशन टिल 13 to 19 years. तर अशा प्रकारे ही सेंट्रल आयडिया या कवितेची. Question number 8, compose a short prayer in English asking God to guide you in your teenage years. Later, you can even try to make the lines rhyme to give it a poetic form. आता इथे आपल्याला एक कविता तयार करायची की ज्याच्यामध्ये आपण देवाची प्रार्थना करतोय आपल्या टीनेजर इयरसाठी. इथे मी एक प्रार्थना आहे इथे लिहिलेली. फादर गॉड, come be with us today, fill our hearts with joy, fill our mind with learning, fill our classrooms with peace, fill our lessons with fun, fill our friendships with kindness, fill our school with love. So खूप छान छान कविता तुम्ही लिहू शकता. आणि आता क्वेश्चन नंबर 9 बघूयात. In your vicinity, your family, friend, neighbors, classmates, etc. write about any 4 teenagers who have made a name for themselves by doing something extraordinary. आता हा टास्क कसा आहे की जिथे तुमच्या आजूबाजूच्या लोकांबद्दल तुम्हाला लिहायचे, त्यांची नावं आणि त्यांनी एक्स्ट्राऑर्डिनरी काय काम केलं त्याबद्दल लिहायचे. तर फॅमिलीमधलं, फ्रेंड्समधले, नेबर्स, शेजाऱ्यांमधले आणि क्लासमेटमधले, वर्गमित्रांपैकी. आपण आता लिहूयात.
क्वेश्चन नंबर 9चं उत्तर लिहूया. टीनेजर ग्रुप लिहिलाय, आपल्याला माहिती आहे फॅमिली, फ्रेंड्स, नेबर, क्लासमेट आहे. आता नेम, सगळ्यात पहिलं फॅमिलीपैकी सपना, मी स्वतःच लिहिलेलं आहे. स्पेशल टास्क थिंग, नॅशनल प्लेअर इन नेटबॉल, मी स्वतः नॅशनल प्लेअर आहे नेटबॉल मधली, त्यामुळे मी ते लिहिले. युनिव्हर्सिटी प्लेअर इन नेटबॉल, ते सुद्धा आहे. बेस्ट प्लेअर इन स्कूल. सो माझ्या बाबतीत हे घडलं तेव्हा मी इथं माझं स्वतःचं लिहिलंय. तुमच्या बाबतीत काही विशेष असेल तुम्ही लिहा. फ्रेंड्स पैकी समीर म्हणून एक आहे, ब्लॅक बेल्ट आहे त्याला स्पेशल टास्क मध्ये आणि एक्स्ट्रॉर्डिनरी परफॉर्म चॅम्पियन आहे तो. थर्ड नेबरमध्ये संध्या, तिचं स्पेशल टास्क आहे सोशल वर्क फॉर पुअर चिल्ड्रन, फ्री ट्युशन फॉर देम अँड कलेक्ट फंड्स फ्रॉम डिफरंट ऑर्गनायझेशन. क्लासमेट्समध्ये आमिन आहे, ही वोन म्युझिक अवॉर्ड, he got 50,000 rupees, but he donated all amount for homeless shelters for children. So अशा प्रकारे इथे ग्रेट वर्क किंवा एक्स्ट्रॉर्डिनरी वर्क त्यांचं इथे लिहिलेलं आहे. So here we have finished all the questions and I hope you like this video. If you like it, please press the like button and subscribe Sapna's Homeschooling YouTube channel. If you have any query, you can send a comment in the comment box. So we'll meet in the next video. Bye bye.